आमची पोरं मारून तुम्हाला काय मिळाले? सर्पदंशाने मृत्यू झालेल्या मुलीच्या आईचा डॉक्टरांवर आरोप. नामदेव ठोंबरे, खोडाळा, पालघर. बातमी आहे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्याच्या खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील. मंगळवार दिनांक 16 मेच्या संध्याकाळी 7:30च्या दरम्यान छाया सकाराम भोई, वय वर्ष 7, राहणार सायदेप पैकी बोरीची वाडी ही आपल्या घराशेजारी खेळत असताना तिला सर्पदंश झाला. काहीतरी हाताला टोचले असल्याचे मुलींनी आपल्या वडिलांना सांगितले. वडिलांनी हा सर्पदंशच असावा असे समजल्याने त्वरित खोडाळा येथील आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथील उपस्थित डॉक्टरांच्या तपासणीत मुलीला सर्पदंश झाला नसून तिच्या हाताला काच लागली असावी असे सांगून मलमपट्टी करून घरी पाठवले. परंतु घरी पोहोचताच मुलीला चक्कर व उलट्या येऊ लागल्याने पुन्हा तिला खोडाळा आरोग्य केंद्रात आणण्यात आले. मुलीची आरोग्य परिस्थिती गंभीर असल्याचे डॉक्टरांना कळताच कुठलाही उपचार न करता तिला तालुक्याच्या ग्रामीण रुग्णालयात हलवण्यास सांगितले. परंतु अर्ध्या रस्त्यातच मुलीचा मृत्यू झाल्याने खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टरच जबाबदार असल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. जर वेळीच उपचार मिळाला असता तर माझी मुलगी आज जिवंत असती. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच माझ्या मुलीचा मृत्यू झाल्याचा आईचा आरोप आहे. तर तपासणीत कुठल्याही प्रकारे सर्पदंश झाल्याचे आढळले नाही असे डॉक्टरांचे म्हणणे होते. दरम्यान या घटनेची चौकशी करून दोष आढळल्यास तात्काळ कारवाई करणार असल्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब चतर यांनी सांगितले आहे. तर तालुक्याचे उपसभापती श्री प्रदीप वाघ साहेबांनी माझ्या जीवनातील सगळ्यात वाईट व दुःखद घटना कोणती असेल तर ती कालची आहे. जेव्हा मुलीचे आई वडील प्रेत घेऊन माझ्या घरासमोर आले तेव्हा मला अश्रू अनावर झाले. या घटनेस सर्वस्व जबाबदार डॉक्टर असून चौकशी करून कारवाई करण्यात येईल असे सांगितले. सगळ्यात माझ्या जीवनातील वाईट आणि दुःखद जर कोणती घटना असेल तर कालची ही घटना आहे. जेव्हा हे त्या बाळाचं प्रेत घेऊन माझ्या दारात आले, खूप मला वाईट वाटलं, लाज वाटली मला की मी पंचायत समितीचा उपसभापती आहे. या गोष्टीशी अक्षरशः मी मला लाज वाटली. का तर केवळ वेळीच उपचार न झाल्यामुळं, योग्य उपचार न झाल्यामुळं ते बाळ गेलेलं आहे. आणि म्हणून या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो की खूपच लाजिरवाणी, दुर्दैवी आणि मनाला वेदना देणारी ही घटना घडलेली आहे. वेळीच उपचार झाला असता तर नक्कीच ते बाळ वाचलं असते. परंतु हलगर्जीपणा डॉक्टर याला म्हणावं लागेल. आणि म्हणून या बाबतीत मी कालच तातडीनंच तालुका वैद्यकीय अधिकारी आहेत या ठिकाणी त्याला कालच पत्र दिलेलं आहे. आपली बैठक जरी आज होत असेल तरी मी कालच त्यांना पत्र दिलं की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी अंती दोषींवरती कारवाई झाली पाहिजे ही मागणी मी कालच ठेवलेली आहे, आज जरी आपण बसत असलो तरी. आणि म्हणून या बाबतीत तुम्ही कुठलाही हे करू नका, कारण वारंवार वर्षातून 4 ते 5 केसेस या प्रवासाअंतर्गत गेलेले आहेत. खोडाळ्यावरून मोखाड्याला पाठवता दरवर्षी 4-5 लोक जातात. दरवर्षी 4-5 प्रवासामुळे. म्हणून जर वेळी जर सुरुवातीलाच सांगितलं असतं 8 वाजताच इथं इलाज होणार नाही, तुम्ही मोखाड्याला जाऊया, बाळ वाचला असतं. आणि म्हणून सातत्याने जर असे प्रकार होत असतील तर या गोष्टीवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल चतर साहेब. आणि म्हणून या घटनेची आपण पूर्ण चौकशी करू. तुमचंच नाही तर ते आमचं सगळ्यांचं बाळ होतं. शेवटी या भागातील कुठलाही पेशंट गेला तर सगळ्यात जास्त दुःख आम्हाला होतंय. एखादी चांगली गोष्ट घडली तर आमचं कौतुक होतंय, परंतु एखादी वाईट गोष्ट घडली तर तेवढंच वाईट आम्हाला सांगितलं जातंय. तुम्ही तिथं सभापती म्हणून काय करता, तुम्ही तिथले लोकप्रतिनिधी म्हणून काय करता. आणि म्हणून तुमच्या एवढं दुःख आम्हाला पण झालेलं आहे. आणि म्हणून या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि जर डॉक्टर सिस्टर कोणी दोषी असतील तर त्याच्यावर कारवाई व्हावी अशी पालकांप्रमाणे माझी मत आहे. आणि तुम्ही तातडीनं अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवा. शेवटी अधिकार घेण्याची यांच्याकडे पावर नाही, अधिकार घेण्याचा पावर हा वरिष्ठ स्तरावरती आहे. आणि म्हणून आता PM रिपोर्ट येऊ द्या. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.